गुड इवनिंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर। तर इथे आज मी लवकर स्वयंपाक बनवत आहे, कारण की आमची इथं कोणीतरी येणार आहे आणि कोण येणार आहे हे पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे। तर इथे मी पटापट अगोदर स्वयंपाक करून घेत आहे। तर आज मी स्वयंपाकमध्ये बनवत आहे आलू वांग्याची भाजी। तर अगोदर मी तेल टाकून घेतलं, त्याच्यानंतर लसूण टाकला, कांदा टाकला आणि त्याला चांगलं होऊ देत आहे। तर मी तुम्हाला सांगते आज माझी इथं कोण येणार आहे। तर आज माझी इथे येणार आहे माझी आई आणि माझा दादा, कारण की आईला बरं नाही आहे म्हणून मग माझी आई आईला बघायला येत आहे। तर त्याच्यासाठी मग मी इथे लवकर लवकर स्वयंपाक करून घेत आहे, कारण की मग ते आल्यानंतर मग त्यांच्यासोबत गप्पा मारायला पण बरं मला, म्हणून मग मी इथे पटकनी स्वयंपाक बनवून घेत आहे। तर भाजी फोडणी घातल्यानंतर मी इथे करत आहे पोळ्या आणि भाजीला एका साईडला ठेवून दिलेलं आहे शिजवण्यासाठी, कारण की हे गेलेले होते बाहेर गावी। तर यांनी जेवण करून नव्हते गेले, फक्त नाश्ताच केला होता। तर मग हे यांची पण येण्याची वेळ झाली होती, त्याच्यासाठी मग इथे मी अगोदरच स्वयंपाक बनवून घेत आहे। तर स्वयंपाक झाल्यानंतर मी इथे करत आहे गॅसवर टाकलीन, कारण की घरी कार्यक्रम असल्यामुळे माझं काही करणं झालंच नाही आणि म्हणजे किचनची थोडीशी क्लिनिंग पण नाही झाली। तर मग मी इथे वरची जी स्टाईल आहे खिडकीची ती मी घासून घेतली। तर त्यानंतर इथे करत आहे मी संध्याकाळची झाडझूड। तर घर झाडल्यानंतर मी इथे ठेवत आहे सर्वांसाठी चहा। तर झालेला आहे चहा तयार आणि मी इथे कपांमध्ये चहा गाळून घेतला आणि एका साईडला मी दूध तापायला ठेवलं। तर दूध तापेपर्यंत मी सर्वांना चहा देऊन येते। तर सर्वांचा चहा झाल्यानंतर मी इथे करत आहे दिवाबत्ती। तर यांचे जेवण झाल्यानंतर मी इथे घासत आहे स्वयंपाकचे आणि जेवणाचे भांडे। हाय फ्रेंड्स, तर मला खूप दिवसापासून कमेंट्स येत आहे की ताई तुमचं मंगळसूत्र कलेक्शन दाखवा। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं मंगळसूत्र कलेक्शन, की माझ्याजवळ कशी मंगळसूत्रांची डिझाईन आहे आणि कोणते मंगळसूत्र आहेत। तर पहिलं मंगळसूत्र आहे माझं हे आणि खूप छान मंगळसूत्र आहे आणि याचं पेंडंट पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण
पूर्ण गोल्डन कलरचं पेंडेंट आहे आणि याला असे मस्त खालीचे लटकन दिले आहेत छोटे छोटे, आणि अशी पूर्ण जाळ चेन पट्टी आहे ही, आणि याच्यामध्ये पण पूर्ण काळ्या कलरचे असे मणी दिलेले आहे, आणि त्याच्यामध्ये असे गोल्डन कलरचे जाड मणी आहे. याची डिझाईन पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. तर मला हे खूप आवडते आणि मी कुठं बाहेर गेली तर हे घालत असते. तर आता तुम्हाला दाखवते मी दुसरं माझं मंगळसूत्र. तर दुसरं पण माझं मंगळसूत्र तसंच आहे, म्हणजे जाड चेन पट्टी आहे त्याला, आणि हे मी असं डोरलेनचं घेतलेलं आहे, दोन डोरले याच्यामध्ये सिम्पल डोरले, आणि त्याच्या बाजून असे जाड गोल्डन कलरचे चार मणी दिलेले आहे. तर हे पण मला खूप आवडलं, आणि याच्यामध्ये काळ्या कलरचे मणी दिलेले आहे, आणि हे पण पूर्ण गोल्डनमध्येच आहे चेनपट्टी, जाड चेनपट्टी आहे. तर हे पण मी अशी म्हणजे डेली यूज असलं तेव्हाच घालत असते, तशी मी घालत नसते. तर आता मी तुम्हाला दाखवते दुसरं आणखी मंगळसूत्र. तर त्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे, आणि हे खूप सुंदर आहे कारण की याचं पेंडंट बघू शकता तुम्ही किती मोठं पेंडंट आहे याला, आणि याच्यामध्ये असे खूप डिझाईन दिलेले, बारीक डिझाईन आहे याच्यामध्ये, आणि त्याच्याखाली असे तीन लटकन दिलेले आहे, आणि त्याच्याखाली पण असे बारीक लटकन आहे छोटेवाले, आणि त्याच्यानंतर असे काळ्या काळ्या मण्यांची अशी चेन आहे, तीन चेन आहे त्याच्यामध्ये बारीक बारीक, आणि त्याच्यामध्ये अशी गोल्डन कलरची अशी पट्टी दिलेली आहे, छोटीशी पट्टी आहे, आणि त्याच्यामध्ये पण असं एक फूल दिलेलं आहे गोल्डन कलरचं. तर ही घातल्यानंतर खूप सुंदर दिसते आणि खूप जाळ्या पट्ट्या आहे त्याच्या, आणि हे मला खूप आवडलं होतं म्हणून मी हे घेतलं, आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसते हे. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते आणखीन मी काय घेतलेलं आहे. तर त्यानंतर हे आणखी एक माझं मंगळसूत्र आहे, आणि हे पण चेनपट्टीमधलंच आहे, आणि वर फक्त अशी मण्यांची लड दिलेली आहे त्याला, चार म्हणजे दोन लड आहेत इकडनं आहे आणि दोन इकडनं आहे, तर आणि अर्धी पूर्ण चेनपट्टी आहे, आणि असे गोल्डन कलरचे याच्यावर असे डिझाईन दिलेले आहे, बारीक डिझाईन आहे, आणि त्याच्यामध्ये असे काळे मणी आहे, आणि त्याच्यामध्ये पण असे गोल्डन कलरची मणी दिलेली आहे. खूप छान दिसते घातल्यानंतर, आणि याचं पेंडंट पण पूर्ण असं गोल्डन आहे, आणि त्याच्याखाली असे छोटे छोटे घुंगरं दिलेले आहे, आणि याचे डिझाईन पण खूप छान आहे. तर हे पण मला आवडलं होतं म्हणून मग मी हे पण घेतलं. तर आणखीन तुम्हाला दाखवते माझ्याकडे दुसरं कोणतं मंगळसूत्र आहे. तर त्यानंतर हे एक मंगळसूत्र माझ्याकडे, आणि खूप छान मंगळसूत्र आहे, सिम्पल मंगळसूत्र आहे, आणि याचं पेंडंट तुम्ही बघू शकता खूप मोठं पेंडंट आहे, आणि खूप छान डिझाईन आहे याच्यावरची, पूर्ण अशी गोल्ड डिझाईन दिलेली आहे त्याच्यावर, आणि खाली जर छोटंसं लटकन पण दिलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये असे काळ्या मण्यांचे असे दोन चेन दिलेले आहे, आणि खूप घातल्यानंतर खूप सिम्पल आणि खूप छान दिसते. तर याच्यावर मी तर याच्यावर कानातले पण आलेले आहेत, मी तुम्हाला कानातले पण दाखवते. तर हे आहे त्याच्यावरचे कानातले, आणि कानातले पूर्ण गोल्डन आहे, आणि त्याच्यावर पण अशी छोटीशी म्हणजे गोल अशी डिझाईन दिलेली आहे, आणि त्याच्यावर पण अशी खाली अशी छोटे छोटे लटकन दिलेले आहे. घातल्यानंतर याचं लुक खूप छान दिसते. तर मी तुम्हाला आता दाखवते आणखी एक दुसरं मंगळसूत्र. तर त्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे, आणि खूप छान मंगळसूत्र आहे, आणि याचं पेंडंट बघू शकता, पेंडंट पूर्ण असं डायमंडनं भरलेलं आहे, म्हणजे पूर्ण अमेरिकन डायमंड्स आहे त्याच्यामध्ये, आणि याचे डिझाईन पण खूप छान आहे, आणि याच्या खाली छोटंसं असं एक डायमंडचं असं लटकन दिलेलं आहे, खूप छान दिसते घातल्यानंतर, आणि याच्यामध्ये असे पूर्ण काळ्या मण्यांचे असे दोन चेन दिलेले आहे, आणि घातल्यानंतर खूप छान दिसते. तर मी तुम्हाला दाखवते आता याच्यावरचे कानातले. तर याच्यावरचे कानातले पण खूप छान आहे, असे फुलांच्या पानाचे असे एका साईडला डिझाईन दिले आहे, आणि एका साईडला वेगळी डिझाईन दिलेली आहे, आणि त्याच्याखाली असे एका डायमंडचं छोटंसं बारीक लटकन दिलेलं आहे, आणि घातल्यानंतर खूप छान दिसते, आणि खूप सिम्पल कानातले आहेत हे. तर आता मी तुम्हाला दाखवते आणखी एक मंगळसूत्र. तर त्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे, आणि याचे आणि खूप सिम्पल मंगळसूत्र आहे, खूप छान दिसते घातल्यानंतर, आणि याच्यामध्ये असं पेंडेंट दिलेलं आहे, पेंडेंटमध्ये पूर्ण अमेरिकन डायमंड्स दिलेले आहे, आणि पूर्ण अशी काळ्या मण्यांची अशी पूर्ण चेन आहे याला, खूप छान दिसते घातल्यानंतर. तर मी तुम्हाला दाखवते आता याच्यावरचे कानातले. तर याच्यावरचे कानातले पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर कानातले आहे, याच्यामध्ये पूर्ण डायमंड्सचेच आहेत हे कानातले, आणि खूप सिम्पल आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसते. तर आता मी तुम्हाला दाखवते दुसरं आणखी एक मंगळसूत्र. तर त्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे, आणि हे मंगळसूत्र पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता याचं पेंडंट किती मोठा आहे, आणि पेंडंटमध्ये खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे, म्हणजे दोन्हीकडनं अशी मोराची डिझाईन आहे याच्यामध्ये, आणि त्याच्याखाली असे पूर्ण कुंदन लावलेले आहे, व्हाईट कलरचे कुंदन आहे, आणि त्याच्याखाली असे काळ्या मण्यांची असे छोटे छोटेसे लटकन आहे, आणि त्याच्यावर असे गोल्डन कलरचे मोती दिलेले आहे, खूप छान दिसते घातल्यानंतर, आणि याच्यामध्ये असे पूर्ण काळ्या मण्यांची अशी चेन दिलेली आहे, खूप छान दिसते घातल्यानंतर. तर आता मी तुम्हाला दाखवते मी आणखीन काय घेतलेलं आहे. तर त्यानंतर ही चेन घेतलेली आहे मी यांच्यासाठी, कारण की मला ही खूप आवडली होती म्हणून मी यांच्यासाठी घेतली, आणि याच्यामध्ये अशी
गणपती बाप्पाचं असं पेंडन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान पेंडन आहे, म्हणजे सिल्वर आणि गोल्डनमध्ये आहे हे, आणि घातल्यानंतर खूप छान दिसते कारण की सिम्पल पण आहे आणि छान पण दिसते, म्हणून मग मी हे यांच्यासाठी घेतलं. तर आता मी तुम्हाला दाखवते मी आणखीन काय घेतलेलं आहे. तर त्यानंतर घेतलेलं आहे मी हे कानातले, आणि कारण की हे या मंगळसूत्रामध्ये नाही आहे, हे मी आता ऑर्डर केलेलं आहे, तर मी म्हटलं चला आता मंगळसूत्र तुम्हाला दाखवत आहे तर हे पण मी तुम्हाला दाखवते की मी आणखी काय घेतलेलं आहे. तर त्यानंतर मी असे कानातले घेतले आणि खूप छान कानातले आहे, पूर्ण असे डायमंडचे आहे आणि ग्रीन आणि रेड कलरमध्ये याच्यामध्ये कुंदन दिलेले आहे आणि खाली असे डायमंड्स आहे बारीकवाले आणि त्याच्याखाली असे पूर्ण बारीक गोल्डन कलरचे मणी दिलेले आहे, त्यामुळे हे खूप छान दिसतात खूप. तर त्यानंतर मी हा नेकलेस घेतलेला आहे, क्रिस्टल नेकलेस आहे हा, आणि याच्यामध्ये दोन कलरचे क्रिस्टल आहे, म्हणजे एक लाईट पिस्ता कलर आहे आणि एक ब्लू कलर आहे, आणि खूप सुंदर दिसतो हा घातल्यानंतर. याची डिझाईन पण खूप छान आहे, खूप सिम्पल नेकलेस आहे, आणि मी तुम्हाला आता हे घालूनच दाखवते. मला हा खूप आवडला म्हणून मी हा घेतला आणि खूप छान वाटतं घातल्यानंतर, कारण की मी आणखीन घातलेलं नाही आहे, म्हटलं चला तुम्हाला अगोदर मी दाखवते आणि त्याच्यानंतरच मग घालते. आणि याला अशी गोल्डन कलरची चेन पण आलेली आहे आणि याची पॅकिंग पण खूप छान आलेली आहे, आणि घातल्यानंतर हा खूप सुंदर दिसतो, मला खूप आवडला. तर म्हटलं चला मग हा मी तुम्हाला दाखवते की मी कसा घेतलेला आहे तर, आणि हा कसा दिसत आहे माझ्या गळ्यावर हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर मी तुम्हाला आता दाखवते याच्यावरचे कानातले, आणि याच्यावरचे कानातले पण खूप छान आलेले आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे खूप सुंदर आलेले कानातले याच्यावरचे, आणि खूप असे मोठे कानातले आहे. आणि तर हे होतं माझं मंगळसूत्र कलेक्शन, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माझा यांची चेन, माझे कानातले आणि माझा नेकलेस कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे सर्व घेतलेलं होतं मी ॲमेझॉनवरून. जर हे तुम्हाला आवडलं असणार तर या सर्वांची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे सर्व घेऊ शकता. आमची इथं कोण आलेलं आहे? दक्षू. केव्हाला दक्षू तू? बापरे, जस्ट आला का तू? अरे मला माहितीच नाही. तुला आजीने ऍपल पण दिलं का? बापरे. दीदी कशी आहे? छान आहे का दीदी? तिला नाही आणलं तू? का नाही आणलं? नंतर येणार का दीदी? हो का? अच्छा, खा तू ऍपल खा. इकडे बघ, इकडे बघ ना. हाय हाय. हा, ऍपल खाते तुला? ऍपल खाते तू? तर इथे बनवत आहे मी आईसाठी आणि दादासाठी पोहे. तर दक्ष माझ्या मागास लागला तर मला पण यायचं आहे, तर त्याची इच्छा होती की गॅसच्या वाटर बसायची, तर मी त्याला गॅसच्या वाटर बसवलं पण शेगडीच्या दूर बसवलं, कारण की मला मागं कमेंट्स आली होती की लहान लेकराला शेगडीच्या जवळ बसून, तर त्याच्यासाठी मी त्याला शेगडीच्या दूर बसवलं. आणि थँक्यू सो मच की मला अशाच काही ना काही छोट्या मोठ्या ॲडवाईस देत जा, कारण की मला काही माहिती नसते, तर तुम्ही मला सांगता तर मला खूप छान वाटते. तर मला असं काही सांगत जा कारण की मग माझ्या लक्षात राहत जाणार की बा माझी चुकी काय झालेली आहे. तर तर झालेले आहेत पोहे तयार, आणि मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता नेऊन देत आहे आईला आणि दादाला. तर यांचे पोहे खाल्ल्यानंतर मी इथे यांना देत आहे चहा. तर इथे चालू आहे माझं आणि दक्षूचं गप्पा मारणं. तर हे पण आले होते रूममधून, कारण की हे रूममध्येच होते, फ्रेश होत होते, कारण की हे गेले होते बाहेर गावी, हे खूप थकले होते, म्हणून मग यांनी थोडा आराम केला. आणि जेव्हा मी यांना सांगितलं बा दादा आई आलेली आहे, तर हे फ्रेश होऊन खाली आले होते.
तर त्याच्यानंतर मग मी यांना चहा दिला। दक्ष बाय चलो बाय सी यू बाय जो पड़छी ना तू दक्ष हड़ू हड़ू बाहर ठंडी हवा चालू चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा। माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। साईडले जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा। चला तर मग आता भेटूया पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये। तिथपर्यंत बाय बाय।